Hello dear students, Dr. Bapuji Salunkhe, Institute of Engineering and Technology, Kolhapur welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself, Mr. Sudarshan Dinkar Mahadik, and the course which you are learning is Applied Science Physics. The unit which you are learning is Photoelectricity, X-rays and Laser. The learning outcome for our today's lecture is explain Planck's hypothesis. Dear students, before touching the Planck's hypothesis or knowing what is Planck's hypothesis, let us see why does the Planck's hypothesis arise. का Planck hypothesis येतं हे आपण या ठिकाणी पाहू. 19व्या शतकाच्या शेवटी means in the end of 19th century there was a problem in the physics which is called as a black body radiation. In that black body radiation, the radiations emitted by a perfect black body were recorded and plotted the graph frequency against the intensity of the radiation. आता असं दिसून आलं की लोअर फ्रिक्वेन्सीज ती ब्लॅक बॉडी जी आहे त्या जे लोअर व्हॅल्यूज ऑफ फ्रिक्वेन्सीज जी काही इमिट करत आहे त्याच्याबरोबर त्या रेडिएशनची जी इंटेन्सिटी आहे ती इंटेन्सिटी आणि त्या फ्रिक्वेन्सी रेडिएशन आहे त्या मॅच होत होत्या. ओके, आणि म्हणून इथपर्यंतचा जो ग्राफ आहे हा जो ग्राफ आहे इथपर्यंतचा तो व्यवस्थित एक्सप्लेन करता येत होता त्यावेळेपर्यंत प्रचलित असणारं जे विज्ञान आहे त्यानुसार. परंतु ज्याला आपण क्लासिकल फिजिक्स असं पण म्हणतो, परंतु ज्यावेळी हायर व्हॅल्यूज ऑफ फ्रिक्वेन्सी ज्यावेळी ती बॉडी इमिट करायला लागली त्यावेळी तिचं इंटेन्सिटी डिस्ट्रीब्युशन जे होतं ते अशा पद्धतीने एक्सपेरिमेंटली दिसून आलं. ही जी सॉलिड लाईन आपल्याला दिसत आहे ना त्या पद्धतीने ते दिसून आलं, पण ॲक्च्युअली ते दिसायला क्लासिकल फिजिक्सच्या अनुषंगाने हे ग्राफ अशा पद्धतीने हायर इंटेन्सिटीसाठी जायला पाहिजे होता, परंतु तो तसा गेला नाही. म्हणजे त्यावेळेपर्यंत उपलब्ध असणारं जे विज्ञान आहे त्याच्यानुसार हा ब्लॅक बॉडी रेडिएशन जो काही प्रॉब्लेम आहे तो एक्सप्लेन करता येत नव्हता. याच्यावर त्यावेळेचे बरेचसे शास्त्रज्ञ विचार करत होते आणि त्याच वेळी प्लँक जो आहे मॅक्स प्लँक द मॅन फ्रॉम अ जर्मन सायंटिस्ट मॅक्स प्लँकने एक थेअरी प्रपोज केली, त्याला आपण क्वांटम थेअरी असं सुद्धा म्हणतो. आणि त्यांनी ते स्वतःचे असे काही पॉस्ट्युलेट्स त्या ठिकाणी मांडले आणि त्यांनी स्वतःचे काही फॉर्म्युले मांडले आणि त्यानुसार ज्यावेळी तो फॉर्म्युलेज आपण क्वांटम थेअरीचे अप्लाय केले त्यावेळी मात्र हा जो ग्राफ आहे ना हा व्यवस्थित एक्सप्लेन करता येऊ लागला. आणि म्हणून इथं या ठिकाणी ग्राफवर लिहिलं आहे बघा, प्लँक्स रेडिएशन फॉर्म्युला. जर तुम्ही क्लासिकल फिजिक्स न गेला म्हणजे त्यावेळेपर्यंत उपलब्ध असणारं फिजिक्स त्यानुसार हा ग्राफ हा जी सॉलिड लाईन आहे अशा पद्धतीने अराईज व्हायला पाहिजे होती, पण ती तशी नव्हता. ॲक्च्युली एक्सपेरिमेंटली काय दिसायला लागलं की हायर फ्रिक्वेन्सीला जे इंटेन्सिटी डिस्ट्रीब्युशन आहे रेडिएशनचं ते अशा पद्धतीने आहे आणि प्लँकच्या थिअरीनुसार ते एक्सप्लेन करता येऊ लागलं आणि म्हणून त्याला आपण म्हणतो प्लँक्स हायपोथेसिस, ज्याने एक्सप्लेन केलं. आता आपण पाहूया की नेमकं प्लँक हायपोथेसिस काय सांगतं. प्लँक हायपोथेसिस, तर प्लँक्स हायपोथेसिसमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे एनर्जी इज नायदर रेडिएटेड और ॲब्सॉर्ब्ड इन अ कंटिन्युअस मॅनर बट इन अ डिस्क्रीट मॅनर. प्लँक्स हायपोथेसिस आपल्याला सांगतं की एनर्जी ही ॲब्सॉर्ब केली गेली म्हणजे शोषून घेतली झाली किंवा रेडिएट केली इमिट केली बाहेर उत्सर्जित केली ही कंटिन्युअस मॅनरमध्ये न होता ती डिस्क्रीट पर्टिक्युलर व्हॅल्यूमध्येच होते. म्हणजे क्लासिकल फिजिक्स आपल्याला काय सांगत होतं की एनर्जीच्या सर्व व्हॅल्यूज एखाद्या रेडिएशनसाठी पॉसिबल आहेत, एनर्जीच्या सर्व व्हॅल्यूज पॉसिबल आहेत. तर प्लँक म्हणला नो, एनर्जी इज नॉट पॉसिबल इन अ कंटिन्युअस मॅनर बट इट्स ॲब्सॉर्प्शन ऑर इमिशन हॅपन्स इन अ डिस्क्रीट मॅनर. हा त्याचा सगळ्यात मोठा सिद्धांत होता. ओके, आता पुढे जाऊन त्यानं सांगितलं की एनर्जी इज रेडिएटेड ऑर ॲब्सॉर्ब्ड इन द फॉर्म ऑफ स्मॉल पॅकेट्स ऑर बंडल्स ऑफ एनर्जी कॉल्ड एज अ क्वांटा हुज सिंग्युलर इज अ क्वांटम. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. इट इज अन ओरिजिन ऑफ अ क्वांटम थेअरी इन फिजिक्स. असं घडलेलं आहे की एनर्जी रेडिएट केली गेली किंवा ती ॲब्सॉर्ब केली गेली तर ती स्मॉल पॅकेट्स और बंडल्स ऑफ एनर्जीमध्ये होते. म्हणजे एखाद्या रेडिएशनचा सगळ्यात कमी एनर्जी जी आहे ज्याला आपण क्वांटम असं म्हणतो, तर एनर्जी जी रेडिएट केली जाते किंवा ॲब्सॉर्ब केली जाते ही कंटिन्युअसली न केली जाता ते स्मॉल पॅकेट्स और बंडल्स ऑफ एनर्जी आहे ना त्याच्या फॉर्ममध्ये केली जाते आणि त्यातल्या एका बंडलला आपण क्वांटम असं म्हणतो. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे क्वांटम थेअरीमधला की क्वांटम इज द स्मॉलेस्ट अमाऊंट ऑफ एनर्जी पॉसिबल फॉर दॅट रेडिएशन. तुम्ही जे रेडिएशन कन्सिडर करता आहात
त्या रेडिएशनसाठी स्मॉलेस्ट पॉसिबल एनर्जी जी आहे ती आहे क्वांटम. म्हणजे क्वांटम, एखाद्या रेडिएशनचा क्वांटम म्हणजे त्या रेडिएशनसाठी पॉसिबल असणारी सर्वात मिनिमम एनर्जी. म्हणजे उदाहरणार्थ रेड कलरची, यू आर कन्सिडरिंग द रेडिएशन ऑफ अ रेड कलर, देन द मिनिमम पॉसिबल एनर्जी फॉर द रेड कलर रेडिएशन इज द क्वांटम ऑफ दॅट red color radiation. Okay, so what is that energy? Let us see. Energy possessed by each quantum of radiation is directly proportional to the frequency of the radiation. हे खूप महत्त्वाचा सिद्धांत आहे की एखाद्या रेडिएशनच्या क्वांटमची एनर्जी ही डायरेक्टली प्रपोर्शनल असते त्या रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सी बरोबर. म्हणजे जर का रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जास्त असेल, हायर व्हॅल्यू असेल, म्हणजे समजा व्हायलेट कलर आहे तर व्हायलेट कलरची फ्रिक्वेन्सी ही रेड कलरच्या फ्रिक्वेन्सीपेक्षा जास्त आहे. म्हणजेच व्हायलेट कलरच्या क्वांटमची एनर्जी म्हणजेच व्हायलेट कलरचं रेडिएशन हे जास्त एनर्जेटिक असणार रेड कलरच्या रेडिएशनपेक्षा. का? कारण रेड कलरची फ्रिक्वेन्सी आहे ती कमी आहे, व्हायलेट कलरची फ्रिक्वेन्सी जास्त आहे. म्हणून एनर्जी आणि फ्रिक्वेन्सीमधली रिलेशनशिप काय आहे ती की देर इज अ डायरेक्ट रिलेशनशिप बिटवीन फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन अँड एनर्जी. मीन्स एनर्जी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. बघा, एनर्जी ऑफ द रेडिएशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन. कशा पद्धतीनं पहा, जशी फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन वाढत जाईल तशीच एनर्जी त्याची वाढत जाईल. आता हे इक्वेशन बॅलन्स करण्यासाठी आपल्याला ह्या RHSला एका पर्टिक्युलर कॉन्स्टंटनं मल्टिप्लाय करावं लागेल. E इज इक्वल टू एच न्यू इज दॅट कॉन्स्टंट, H is that constant, and our equation will be E is equal to H nu. This is masterpiece equation in physics. E is equal to H nu. It gives the value of quantum of the radiation or minimum possible value for the minimum possible energy value for that particular radiation. E is equal to H nu, where H is Planck's constant, E is energy of the photon or quantum, H is equal to Planck's constant 6.63 into 10 raised to minus 34 joules second, and nu is the frequency of the considered radiation. तुम्ही जी रेडिएशन कन्सिडर करता, म्हणून h nu is, you can call the energy of a photon of that radiation, where nu is the frequency of that radiation, or minimum possible energy for that radiation. So here afterwards we can simply call it as a h nu, means photon or quantum also. Okay, आता आपल्याला हे माहित झालं की एखाद्या रेडिएशनची मिनिमम पॉसिबल एनर्जी किती असते, h nu इतकी असते. आता पहा, एनर्जी इमिटेड और ॲब्सॉर्ब्ड इन इंटिग्रल मल्टिपल ऑफ एच न्यू. आपण जसं की आधी सांगितलं की एनर्जी ॲब्सॉर्ब केली जाते किंवा इमिट केली जाते ती डिस्क्रीट मॅनरमध्ये केली जाते. म्हणजे डिस्क्रीट म्हणजे की टप्प्याटप्प्यानं, ठराविक पर्सेंटेजनं किंवा ठराविक क्रमानं ती केली जाते. तर तो क्रम कसा आहे तर इंटिग्रल मल्टिपल ऑफ एच न्यू आहे. म्हणजेच कसं पहा, दिस इज इक्वल टू एन एच न्यू, वेअर एन इज 1 2 3 4 5 इट्सेट्रा इट्सेट्रा अँड सो ऑन. ओके, म्हणजे आता काय बघा, ह्याचा अर्थ काय की जर का आपण इथे व्हॅल्यू एनच्या पुट करत गेलो 1 2 3 तर आपल्याला इज इक्वल टू काय मिळणार आहे, इज इक्वल टू एच न्यू, इज इक्वल टू 2h न्यू और 3h न्यू और 4h न्यू. ह्याचा अर्थ असा आहे की एनर्जी इमिट करताना जर का एच न्यू इतकी एनर्जी इमिट केली तर त्यानंतर जी एनर्जीची व्हॅल्यू इमिट होईल ती 2h न्यू इतकी असेल, त्यानंतर होईल ती 3h न्यू इतकी असेल. असं पॉसिबल नाही की फ्रॅक्शनल व्हॅल्यू पॉसिबल नाही की 1.3h न्यू एवढी व्हॅल्यू इमिट झाली. नो, इट इज नॉट पॉसिबल. 2.4h न्यू इतकी व्हॅल्यू एनर्जीची इमिट झाली. किंवा हे ॲब्सॉर्प्शनसाठी सुद्धा कराय की जर का एनर्जी एखाद्या बॉडीने ॲब्सॉर्ब केली तर h न्यू इतकी व्हॅल्यू ॲब्सॉर्ब करेल. त्यानंतर जर का व्हॅल्यू ॲब्सॉर्ब केली तर 2h न्यू इतकी व्हॅल्यू ॲब्सॉर्ब करेल त्या रेडिएशनची, 3h न्यू इतकी ॲब्सॉर्ब करेल. कळालं? म्हणजे डिस्क्रिटली होणार, असं होणार नाही एच न्यू 1.1h न्यू 1.2h न्यू. नो, इट इज नॉट पॉसिबल. एच न्यू एनर्जी व्हॅल्यू विल बी ॲब्सॉर्ब्ड. देन इफ द ॲब्सॉर्प्शन हॅपन्स देन इट विल बी 2h न्यू ओनली. ओके, सो एनर्जी इज इमिटेड और ॲब्सॉर्ब्ड इन इंटिग्रल मल्टिपल ऑफ h न्यू. वेन द क्वांटम इज ऑफ लाईट इट इज कॉल्ड एज फोटॉन. क्वांटमलाच फोटॉन असं म्हणतात, लक्षात घ्या. फोटॉन ही टर्म 1921 साली लेस्विक या शास्त्रज्ञानं वापरली, की कायम ध्यानात घ्या. आईन्स्टाईननं फोटॉन हा शब्द वापरला नाही, क्वांटम हा शब्द आईन्स्टाईननं वापरला. फोटॉन हा शब्द पुढे लेस्विक या शास्त्रज्ञानं रूढ केला. ओके,
आता काय काय आहेत बघा प्रॉपर्टीज ऑफ फोटॉन. अ फोटॉन इज अ मासलेस पार्टिकल. फोटॉन हे एक मासलेस पार्टिकल आहे. दो फोटॉन हॅज मास बट इट्स व्हॅल्यू इज सो मच निग्लिजिबल, so much low value it has, so we call the mass of the photon is 0 or massless particle is photon. Okay, so you must remember one thing, that the photon has existence. Photon ला existence आहे, just like electron does have. इलेक्ट्रॉन ला ज्या पद्धतीनं एक्झिस्टन्स आहे त्याच पद्धतीनं फोटॉनला सुद्धा एक्झिस्टन्स आहे. इट इज नॉट अ फिक्शनल एंटिटी बट इट इज रिअली एक्झिस्टेड एंटिटी. ओके, अ फोटॉन डज नॉट हॅव एनी चार्ज, दॅट इज फोटॉन इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. फोटॉन हा इलेक्ट्रिकल न्यूट्रल आहे, त्याच्यावर इलेक्ट्रॉनसारखा किंवा प्रोटॉनसारखा चार्ज नाही. अ फोटॉन डज नॉट गेट डिफ्लेक्टेड बाय इलेक्ट्रिक और मॅग्नेटिक फील्ड. फोटॉनचं डिफ्लेक्शन घडून येऊ शकत नाही इलेक्ट्रिक किंवा मॅग्नेटिक फील्डमध्ये. फोटॉन ट्रॅव्हल विथ स्पीड ऑफ लाईट. फोटॉन हा लाईटच्या गतीनं ट्रॅव्हल करत असतो. वी नो दॅट स्पीड ऑफ लाईट इज 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. ओके, इट इज डिनोटेड बाय स्मॉल c. अँड एनर्जी ऑफ अ फोटॉन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन. फोटॉनची एनर्जी, एखाद्या रेडिएशनमधील फोटॉनची एनर्जी ही त्या रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सीच्या समप्रमाणात असते किंवा डायरेक्टली प्रोपोर्शनल असते. जर का रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जास्त असेल तर त्या रेडिएशनच्या फोटॉन जो असणार आहे किंवा मिनिमम पॉसिबल एनर्जी जी असणार आहे ती सुद्धा कशी असणार आहे, जास्त. आता हे आपण एका डायग्रामच्या साहाय्याने समजून घेऊया. इथं आता डायग्राम इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम दिलेला आहे. रेड कलर टू व्हायलेट कलर. आपण इथे दिसते पहा, रेड कलरची फ्रिक्वेन्सी आहे ती कशी आहे, लो आहे. ओके, आणि जसं आपण रेड, ऑरेंज, येलो, ग्रीन, ब्लू, इंडिगो, व्हायलेट या कलरकडे अशा म्हणतो, तसं आपल्याला दिसून येते बघा की फ्रिक्वेन्सी वाढत चाललेली आहे रेडिएशनची. आणि आपणास माहिती आहे की ई इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू न्यू, एनर्जी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. आणि म्हणून आपल्याला दिसते पहा की लो एनर्जीकडून जशी आपण हाय एनर्जीकडे जाऊ तशी व्हॅल्यू ऑफ एनर्जी सुद्धा काय झालेली आहे, वाढत गेलेली आहे. एनर्जी इन्क्रीजेस. म्हणजेच एनर्जी ऑफ व्हायलेट radiation is highest in the spectrum and lowest energy is of a red color, because red has a low frequency value, so its energy is low as compared to all these radiations, and highest energy of violet color radiation. Okay, some numerical here. In numerical, an accelerated electron emits a quantum of radiation with a frequency 8 × 10⁸ hertz. Calculate the energy of electron in electron volt. Okay, and given the value of a Planck's constant. आपणाला सांगण्यात आलेलं आहे की एक रेडिएशन आहे, त्याची फ्रिक्वेन्सी 8 × 10⁸ hertz इतकी आहे, आणि त्याचा जो क्वांटम आहे त्या रेडिएशनचा तो त्याची एनर्जी किती असेल तर आपल्याला माहिती आहे E = h nu, द व्हॅल्यू दॅट वी नो. ओके, आता काय आहे की E = h nu, वी डिड पुट the value is 6.63 × 10⁻34 into frequency of the radiation, and we come up with answer 5.3 × 10⁻15 joule. आता आपल्याला एक्झाम्पलमध्ये काय विचारण्यात आलेलं आहे की तिची एनर्जी जी तुम्ही इलेक्ट्रॉनची काढणार आहे ती इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये तुम्ही कॅल्क्युलेट करा. इफ यू हॅव बीन आस्क्ड टू कॅल्क्युलेट इन जूल, सो फार इट मच ओके, बट you have more asked to calculate in electron volt. So 1 electron volt is equal to 1.6 × 10⁻19 joule. So divide this value by 1.6 × 10⁻19. So you will be having your answer this much. Just calculate and you will come with the answer. Thank you, dear students.